श्री गजाननाच्या चरणी नतमस्त होऊन आणि अखंड महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून आजच्या या क्रिकेट स्पर्धेला सुरुवात करत आहोत। आजचा हा IPL आपला वर्ल्ड कपचा सामना रंगतोय तो फायनलच्या स्पर्धेमध्ये। फायनलचे दोन बल्लाढ्य संघ आमने सामने जुळताना दिसतील, तर एका बाजूने आपला इंडिया संघ तर दुसऱ्या बाजूने पाकिस्तान संघ। सलामी जोडी ही मात्र मैदानाच्या दिशेने बघायला भेटेल। इंडिया संघाकडून विराट कोहली आणि हार्दिक पांड्या ही सलामी जोडी जोडगोळी मात्र मैदानाच्या दिशेने जाते। देव बरा करू गावलेनू या मालवणी केंद्रावर सगळ्यांका हात जोडून नमस्कार असा। IPL वर्ल्ड कपचा सामना मैदानाच्या दिशेने बघू गावता। सलामी जोडी इंडिया संघाकडनं मैदानाच्या दिशेने जाता, ती मात्र विराट कोहली आणि हार्दिक पांड्याची। स्ट्रायक एंडला फलंदाज बघू गावतलो विराट कोहली, तर नॉन स्ट्रायकिंग एंडला हार्दिक पांड्या सज्ज असा। पहिलो चेंडू सुरेख चेंडू होतो, विराट कोहली येतो मारण्याचा प्रयत्न होतो। चेंडू रोवलो पोलांडो आणि चेंडू रोवलो कुवांडो। निर्धाव चेंडूची गणना ही मात्र मैदानाच्या दिशेने झाली आणि आमच्या स्कोर काउंटिंगवर निर्धाव चेंडू गणलो गेलो। दुसरो चेंडू ह्यो मात्र सुरेख फटको विराट कोहली याच्या बॅटमधना आकांड्याच्या दिशेने। पंचांचे दोनही हात कपाळावरते। चेंडू आकांड्या पार गडग्या पार डायरेक्ट चंद्रार षटकार। हावको रावकांडो कुमियो घुडूम म्हातारे षटकार। षटकारानिशी आपला व संघाचा खाता खोलता, संघाचा व आपला श्री गणेश करता तो मात्र विराट कोहली 6 धावेनिशी खेळताना। 2 चेंडूंचा खेळ होता समाप्त। 6 धावा धाव फलकावर। पहिलो चेंडू ह्यो मात्र निर्धाव चेंडू गेलो, तर दुसऱ्या चेंडूत पुरेपूर फायदा उठवता तो विराट कोहली। पुन्हा एकदा सज्ज असतो विराट कोहली। सुरेख फटको सीटचो फटको रिव्हर्सिपचो फटको बघू गावलो। अशी जर वर्ल्ड कपची कॉमेंट्री तुमका मालवणी गायकाक गावली तर थोड्या दिवसांनी काय शक्य होताला, कारण साहिल खोबरेकर याच्यासारखे कॉमेंट्रेटर आता तयार होतात प्रत्येक गावागावात। साहिल आता प्रत्येक घरात पोचलेलो असा क्रिकेट आणि कॉमेंट्रीच्या माध्यमातून। फक्त 11वी साहिल आणि आता भल्या भल्या कॉमेंट्रेटरांका घाम फोडीत अशी तो मालवणीत कॉमेंट्री करता। मी मगाशी म्हटले तसो वर्ल्ड कप जर तुमका मालवणीत थोड्या दिवसांनी बघूक गावात, कारण आमचे हे छोटे उस्ताद आता बऱ्यापैकी फटकेबाजी करूक लागले सत आणि आपल्या मुलाखतीची सुद्धा सुरुवात किंवा जसं साहिलने मगाशी कॉमेंट्री करताना म्हटलं की श्री गणेशा झालो तसो आपल्या मुलाखतीचं सुद्धा दणदणीत श्री गणेशा झालेलो आ। साहिल तुझं स्वागत कोकण 7 लाईव्हच्या स्टुडिओ। थँक्यू। आता तुझी आम्ही लाईव्ह कॉमेंट्री ऐकली, म्हणजे बरेच दिवस फक्त यूट्यूबच्या माध्यमातून असे व्हिडिओ बारीक सारीक बघी होतो, आता थेट बघतोस आणि आमचे दर्शक सुद्धा ऐकतस। कशी सुरुवात झाली तुझ्या या सगळ्या प्रवासाची? मॅडम पहिली मी आमच्या शर्यतीनं सुरुवात केलो, कारण की मला पहिल्यापासून आवड होती की बाबा मला कॉमेंट्रीमध्ये कसं करून म्हणजे घुसायचं आहे। सुरुवात माझी 6वी पासून झाली की आमच्या शर्यतीत बारीकसा एक टुर्नामेंट होतं, मैदानचं नाव काहीतरी बरं, तिथे बारीकसा टुर्नामेंट होतं। मी तिथे म्हणजे माईक माझ्याकडे दिला, मी केली, म्हणजे सुरुवात होती मॅडम। मी कसं पहिली मराठी मालवणी मिक्स केली आणि बरेच लोक म्हणायला लागले तू चांगली कॉमेंट्री करतो। मग 2-3 आठवडे म्हणजे महिन्याभरांनी आमच्या एक म्हणजे शर्यत गावात उपरलकर प्रीमियर लीग म्हणून होतं, तिथे मी कॉमेंट्री केलं। तिथे मला म्हणजे कसं पैसे पण देत होते। मी म्हटलं नको माझी सुरुवात आहे, बरोबर की नाही मॅडम, माझं चुकलं मागलं तर म्हणजे मला क्षमा करा। म्हणजे पहिली सुरुवात होती, मग तिथे मला पैसे दिले, बारीकसारे पैसे दिले। मग त्याच्यानंतर निगुडा माणगाव म्हणा आणि कुठचे संघ आले। मग निगुडा संघात मला परत म्हणजे निगुडा संघाचा एक खेळाडू आला, तो मला बोलायला लागला आमच्या तिथे एक लीग आहे तू करशील का? मी म्हटलं हो करेल। मग तिथे मी गेलो, तिथे पण चांगली कॉमेंट्री केली। तिथे मग मोडऱ्याचे नितीन नाईक सर ते पण होते, ते पण कॉमेंटेटरच आहेत, ते पण होते आणि बरेच कॉमेंटेटर होते तिथे, सावाराम शिरोडकर म्हणा। मग त्यांच्याबरोबर माझी ओळख झाली, त्यांच्या पण मी कॉन्टॅक्टमध्ये राहत गेलो। मग मला बारीक सारीक ते स्पर्धा द्यायला लागले। तिकडनं मी हळूहळू मराठी, तिकडनं मग मला खूप लोक म्हणायला लागले तुझा आवाज पण बरा आहे, तू मालवणी कॉमेंट्री करून बघ एकदा। म्हणजे कसं मॅडम मालवणी आणि मराठी मी मिक्स करत होतो। सुद्धा तुझं संभाषण मागा मालवणीतच ऐका गावड्यात, तर तुझा प्रवास तू मालवणीतच आमच्याशी सांग, आमका सांग। चलत मॅडम। मग त्याच्यानंतर मी 6वीत पहिल्यांदा कॉमेंट्री केलं, तिकडनं निगोड्यात गेलं। निगोड्यात पण लोक म्हणाक लागले जे म्हणजे असे आता वयान मोठे आहेत ना, ते लोक गेले माका 100-200 रुपये देऊक लागले प्राइज, ह्या तुझ्या मणीवर घे 100 रुपये। मग मी त्यांचं स्वागत करूया, कसे माझ्यापेक्षा वयान मोठे 100 रुपये आणून दिले, ते पण माका मोठे आहेत ना सुरुवात।
मग त्यांचं मी स्वागत केलं. त्याच्यानंतर म्हाका सांगू लागले परत मॅची असले तुका नाही बोलवक तरी तू आमच्याकडे यायचा अरे वा. असा. हा. मग तिकडनं हळूहळू मी माझा म्हणजे सगळ्यात वाढत गेला. मग शहरात मी मोठी स्पर्धा होत, होली क्रॉस प्रीमियर लीग म्हणा किंवा SPL छत्रपती, त्याच्यात मी कॉमेंट्री केलं. गोव्याचे सातार्ड्याचे टीम, मग तिकडनं मी गोवा बिवा सगळा हा. नाईटीचे चांदेलची पण स्पर्धा केलंय मी. आणि ही कधीपासून सुरुवात झाली म्हणजे तू गोव्यात जाऊ लागले? ही आली 9वी-10वी 9वी-10वी पासून. पण पहिली जेव्हा गोव्यात होती तेव्हा तू कॉमेंट्री मालवणीतच केलेली? हो, मालवणीत. हा. मालवणीत मी म्हणजे कसा एक गाव एक संघ हा, होता, बरोबर. पण आमच्या सिंधुदुर्गातले टीमी कोणी येऊन नव्हते. फक्त नेमळ्याची एक टीम होती. तेव्हा म्हणजे अरविंद नेमेकर ते आणि माझ्या ओळखीचे ते पण म्हणायला लागले खोबरेकर तू कॉमेंट्री करतोय? मी म्हटलं हो कॉमेंट्री करतोय, आमच्याकडे असली तर तुका बोलायचंय. नंबर वगैरे घेतल्याने मग आता सगळा झाला. गोव्यातले हरमबोलचे वगैरे टीमी येले, चांदेल आणि काय ते मालप्याचे नय भागातले वगैरे टीमी येली. ते म्हणतात तू चांगली कॉमेंट्री करतोय, तू येशील का आमच्या थंय? नंबर वगैरे घेतल्याने हो मी येतोय. आणि 2-2 दिवसात कसं आला मॅडम, शनिवार रविवार स्पर्धा, मी सोमवार ते शुक्रवार शाळेत जाय. बघा आमच्या घरातला सांगतंय, मी पप्पा भाव काका, हा आमची 4 जणांची फॅमिली आगार. आणि सगळ्यांचा बघा पाठिंबा, पप्पा अंगत जातो, काका अंगत जातो, म्हणजे बारको भाव हा तिसरीचा आणि जातो. आणि मग मी गोव्याक वगैरे गेलो एका शनिवारी, म्हणजे ते म्हाका सांगी तू परत घराकडे जाऊ नको, बॅग घेऊन ये, मग तुका रविवारी मॅचेस संपले काय आम्ही तुका घराकडे जाऊन सोडतो. म्हणजे तू घराकडे न जाता डायरेक्ट तिकडे टीमच्या बरोबर. आणि मग शनिवारी मी थंय कॉमेंट्री केलंय, बॅग वगैरे कॉमेंट्री केलं. सकाळी 9-9:30 वाजता मॅच चालू झाली. खंय मालप्याची सांगते सुरुवात, तुमका मालप्याची सुरुवात झाली. थंयसून मगेन मी कॉमेंट्री म्हणजे संध्याकाळी 6-6:30 वाजेपर्यंत मॅची संपले. त्याच्यानंतर मग त्यांच्यानी सांगलं तू घराकडे जाऊ नको. मी तसे कपडे आणलेलं, त्यांच्या तू राहू. मी घरी फोन लावून सांगले पप्पांका असं असं. पप्पा बोलले राहू तू. कोणाकडे राहतोय? मी म्हटलं असे असं बरे होते राहतोय. हां राहतो. ते रवलंय त्यांच्यानी माझी चांगली सोय केली, म्हणजे जेवणाची वगैरे सगळे त्यांच्याच घरात. मी म्हटलंय माका जेवण चिकन वगैरे काय नको, तुमचा डाळ भात असला तरी माका खूप आता बरोबर. मग जेवलंय वगैरे मी आणि झोपलंय. परत दुसऱ्या दिवशी मग माका परत कॉमेंट्री, आणि तिकडे कॉमेंट्री केलं. आणि मराठी पण माझ्याबरोबर एक कॉमेंटेटर होतो, गोव्यातलोच होतो. हां, त्यांच्यानी कोणतरी म्हणजे वयातलं माझं माणूस, म्हणजे म्हातारा माणूस येले, म्हणजे वयान मोठे होते. म्हणाले ए तू उठ, माका मालवणी कॉमेंट्री ऐकायची या. अरे वा. उठ म्हणायला लागले, फरमाईश केली. हो. आणि मी म्हटलं काका माका धमाक झाला खूप. मी 4-5 मॅची सलग केलंय, म्हणजे अगोदर हो त्याच्या अगोदर मी 4-5 मॅची सलग केल्या. आणि तो कॉमेंटेटर माझ्याबरोबरचा कॉमेंटेटर जरा लेट इल्लो, हा त्याला काहीतरी अडचण होती म्हणून तू लेट इल्लो. आणि मी कॉमेंट्री केलंय तर सुरुवात झाली. हो. मग ते काका म्हणायला लागले काय तू काय? मी म्हटलं हा चला काका तुमका लागान मी कॉमेंट्री करतो. आणि मग मी कॉमेंट्री केलं. आणि त्यांच्यानी मी न सांगता माका 500 रुपये आणून दिल्यानी. 500 रुपये आणून दिल्याने मग उद्घाटन कार्यक्रम म्हणजे उद्घाटन बिन त्यांच्यानी केलेला. आणि मग सगळा झाला. प्राईज वगैरे बराच होता, 20,000 काहीतरी. आणि मग तसा झाला. आणि मग त्याच्यानंतर मी काहीतरी मालपॅकच गेलोय, म्हणजे मालपॅक दुसरा ग्राउंड पेडण्याक सुरेंद्र रैना मैदान. आमची टीम जी शहराला टीम आहे ना त्यांच्याबरोबर मी गेलोय. आणि थंय सावार आमचे रोडकर होतं, त्यांनी माझं नाव अलाउन्सिंग केलं. मी त्याच्याबरोबर निगुड्याक केलं, सांगितलेलं आहे तुमका. त्यांनी मग सांगितलं साहिल खोबरेकर याचं आगमन होता या स्पर्धेदरम्यान, सरचे स्वागत. मग माझा माका मग आमच्या टीमीतले सगळेजण म्हणायला लागले तू कॉमेंट्री कर जा. मग त्यांच्यानी पण बोलायला सावारा म्हणाने तू ये कॉमेंट्री करू. मी थंय कॉमेंट्री केला. थंयच्या मग माझी कॉमेंट्री आवडली. गोव्यातले हे आपलं गौरेश नागवेकरांनी त्यांच्यानी पण माझा नंबर घेतलो. आणि बऱ्याचशी त्यांच्यानी स्पर्धा दिल्या. नाही आता पावसाच्या आधी जे लाईट बॉलची स्पर्धा होतात गोव्यात, ते मी 5-6 तरी स्पर्धा केल्या. अरे वा. तरी किती झाल्यात साहिल आतापर्यंत अशा स्पर्धा तुझे? किती स्पर्धांका तू कॉमेंट्री केलाय मालवणीत? 25-30 जातले. 25-30च्या म्हणजे इतक्या कमी वयात साहिलान 25 ते 30 पर्यंत तरी कॉमेंट्री केली आहे. हा यश खराच खूप मोठा. आणि तुझं हे काम असं चालू रवान देत अशी तुका आम्ही आमच्याकडून शुभेच्छा. अजून तुझ्या कामाविषयी आमका माहिती जाणून घेऊची आहे साहिल. जेव्हा तू या सगळा करत होताय त्यावेळी लोकांचे डायरेक्ट तुका प्रतिक्रिया मिळत होती की बाबा तू चांगला करतस आहे, पण अशी कुठली कमेंट आहे जी तुझ्या कायम स्वरूपी तुका एक ती बक्षिसासारखी वाटान गेली?
तसा बघ गेलं तर म्हाका म्हणजे चांदेलची एक स्पर्धा माझ्या लक्षात रावतली. कारण की मी कसा बघा मी तुमका खरं सांगतले मालप्याक बोतेश्वर वाडी म्हणा नाही का, थंयसर मी शनिवारी गेलंय बघा. शनिवारी कॉमेंट्री केलं पुरो दिवस. थंयसून म्हाका त्यांच्यानी स्वतःहून गाडी दिल्यानी. माझ्याकडे गाडी नव्हती, बशीन गेलोय मी. स्वतःहून म्हाका गाडी दिल्यानी आणि गाडीन मी घराकडे गेलं. पप्पाका फोन लायला आधी सुटाच्या आधी. पप्पा ना शेवट किती झाले काळजी असतली. पप्पांका फोन केला असं असं आम्ही गाडी घेऊन येतोय. पप्पाने मला हळू ये. म्हटलं हा हळू गेलंय मी घराकडे. म्हणजे आंघोळ वगैरे केलं, झोपलं, परत जेवलंय, झोपलंय. परत दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजता स्कूटर स्टार्ट मारला आणि डायरेक्ट परत थंय गेलं. थंयसर मी परत 6 मॅची लगातार केलं. मधली म्हणजे दुपारी जरा बंद होती, रेस्ट होती. 6 मॅची मॅडम मी लागोपाठ केलं. म्हणजे माझा आवाज किती बसलो असतलो बरोबर, तरी मी केलंय 6 मॅची. किती झाला माका कॉमेंट्री आता बोलायला, म्हणजे माका करूकच होया ना, तर माझा काम आता 6 मॅची केलं. मग दुपारी जरा म्हणजे टाइम बसता तिथे. म्हणजे 3:30 वाजता मॅची चालू झाले. 2 सेमीफायनल आणि फायनल होती, म्हणजे 3च मॅची होते. म्हटलं करूया. आणि मॅची संपले कितक्या 5:30. आणि त्याच नायटीक म्हाका चांदेलाक जावचं आता. अरे बाबा, त्याच नायटीक. आणि त्या आयोजकांका सांगलंय तुम्ही म्हाका घराकडे सोडतल्या, तेच म्हाका चांदेलाक सोडा. चांदेल थंयसून लागया मालपेच. त्यांच्यानी म्हटलं हा चलात. माझा आवाज शाप बसलेलो. मी मेडिकलात गेलं आणि सांगलंय माझा आवाज बसलो, म्हाका काहीतरी द्या म्हणून. त्यांच्यानी काहीतरी गोळी दिली, नाव लक्षात नाही. गोळी दिल्याने थंय गेले, पाणी वगैरे पिलं, म्हणजे नाश्ता वगैरे त्यांच्यानी दिल्याने केलं. आणि थंय डायरेक्ट 8:30 वाजता मॅची चालू झाले. 8:30 ते 1:30 वाजेपर्यंत कंटिन्यू परत माझी कॉमेंट्री. 8:30 1:30 वाजेपर्यंत कंटिन्यू. तुमका मॅडम खोटा वाटला तर चांदेल प्रीमियर लीग म्हणून युट्यूबवर सर्च मारा आणि माझी कॉमेंट्री किती वाजता चालू झाली आणि किती वाजता बंद झाली ती बघ. आणि मग त्यांच्यानी म्हाका सांगितलं नी तू आता जेवक चल. म्हणजे ब्रेकच होतो, जेवक जा म्हण. जेवक गेलंय मी, जेवण वगैरे इलं. त्यांच्यानी थंडा वगैरे दिलं, म्हणजे थंडा वगैरे दिल्याने. आणि जरा टाइम घेतलंय मी. 2 मॅची एकट्याने केली. आणि त्याच्यानंतर मॅची मॅडम कितीक सपाचे सकाळी 7:30 वाजता मॅची संपली. सकाळी 7:30. आणि मी अजिबात झोपाक नव्हतं. माका म्हणजे मॅडम तुम्ही सांगा, शनिवारी लगातार कॉमेंट्री, घराकडे गेलं, घराकडे जेवलं, झोपलं, परत उठलंय, परत कॉमेंट्री. आणि त्याच्यानंतर नाईटिक पुरी कॉमेंट्री. एक म्हणजे झोपाकही नाही मी. कसं तू मॅनेज करते पण ह्या सगळ्या? काय करतले आता माका करूचा. पण तरी सुद्धा म्हणजे कसं तुका शक्य होता? म्हणजे रात्रीचं झोपणं तेवढा व्यवस्थित होणार नाही, पुन्हा तुका सकाळी उठान शाळेत तेव्हा तू जात असतलं, किंवा आता सुद्धा तुझ्या समोर असे अनेक प्रश्न असतले. कसं सांभाळते तू? मॅडम किती झालं ना तरी माका आवड की माका बाबा एवढे पप्पा माझ्यासाठी करतात, म्हणजे माका पण काहीतरी करू. बरोबर, म्हणजे माका म्हणजे आवड होता. किती झाली तरी मी माझ्या कॉमेंट्रीत आणि मी आता खेळतोय सीझन बॉल, माका त्या दोनातच हिट धरूचा किती झाला तरी. पण तू ह्या सगळं कसं शिकले? कोणाकडनं ह्या सगळ्या शिकले? मग माका 7वीत मी बरेच स्पर्धा करूक लागला. मग माका बरेच लोक सांगूक लागले. खानोलीक गेलोय मी. आमचा मूळ घरा वेंगुर्ला आरोंदे. थंय गेलोय. थंयसर 3 दिवस स्पर्धा होते. 2 दिवस मी थंय रावले. घराकडे पप्पांका वगैरे सांगले 2 दिवस थंय राहू. ते म्हणायला लागले तू राजा सामंत सरांची कॉमेंट्री बघ. मी म्हटलं माका हिंदीत इंटरेस्ट नाही, फक्त मराठी, मालवणी. मग माझ्याकडे मोबाईल नव्हतं तेव्हा. मोबाईल नव्हतं, बारको मोबाईल होतो, पप्पांनी घेऊन दिलो बारको मोबाईल. आणि त्याच्यानंतर मी घराकडे गेलो आणि माका खूप लोक मग सांगू लागले तू कॉमेंट्री बरी करतं, बादल चौधरींची कॉमेंट्री बघ. युट्यूबवर मी गेलोय आणि काकाचा मोबाईल होतो, युट्यूबवर गेलोय मुद्दामून आणि सर्च मारलोय बादल चौधरी म्हणून. मालवणी म्हणले ती मी फुल स्केपवर लिहून काढलंय कसा की सर म्हणतात ते. IPLची पण मधीत काहीतरी त्यांच्यानी म्हटलेलं आहे 2-3 मिनिटाची, ते पण मालवणी म्हणे मी सगळे लिहून काढलंय. आणि त्याच्यानंतर जे मी म्हणाक लागलोय ना त्याच्यावर खूप लोक म्हणजे आवड म्हणजे आवडीन माका जायत ते बोलवू लागले. चांगले प्रतिसाद देऊ लागले. चांगले प्रतिसाद. पण तू कधी बादल चौधरी सरांका भेटलंय का? हो, 2-3दा मी त्यांच्या बरोबर केलंय कॉमेंट्री. त्यांचं तुझ्या सगळ्या कामावर काय म्हणणार, ते तुका काय म्हणाले? ते सांगतात साहिल तुझी चांगली सुरुवात असा आता, मी तुका काही एक घाबरू नको, मी तुझ्या पाठसून असायचं. म्हणजे सर कसे आठवड्यासून मी पण एकदा फोन करी काय हो सर बरं ना हो. मग ते माका सगळं टाकीत की बाबा ह्या असं तू सुरुवात कर, ही अशी देवाचा नामस्मरण म्हणजे सगळा हे कर. म्हणजे ज्या गावात जातले त्या गावाचे देवस्थान सगळ्यांचा नावा घे.
मी असं असं हळूहळू करीत गेलोय. मग सर म्हणाक लागले मी तुझे म्हाका व्हिडिओ युट्यूबवर असतात ते सगळे बघ एका फुल स्किप. मी म्हटलं सर तुम्ही सांगूच्या आधी मी त्या सगळा करून गेलाय. सर म्हटलं वा साहिल तू हुशार आहे खूप. मी म्हटलं होय असं. मग माऊली चषक जा मडुराक जाता थंय राजा सामंत सर गावले. राजा सामंत सरांनी माझी कॉमेंट्री ऐकल्यानी मग खूप चर्चा झाली आमची. आणि मग हाली हयसर बाळशास्त्री जांभेकर चषक काहीतरी झाला होय जिमखाना थंयसर पण मी कॉमेंट्री केलेला आहे. थंयसर पण राजा सामंत सर होते सगळे होते. जय भोसले सर बांद्यातले ते पण असत माझ्या बरोबर. थंयसर पण मी जय भोसले सरांका म्हणजे सरच ते किती झाला तरी आपल्यापेक्षा मोठे त्यांच्याबरोबर पण मी खूप कडे कॉमेंट्री केलं. आणि मी असंच जाय होते म्हाका एकदा बस चुकली म्हणजे पत्रादेव वगैरे क्रॉस केलं आणि पुढे गेलं बस चुकली. एकट्याक हात दाखवला तिने म्हाका खंय थांबयला की नयबागच्या जरा पाठी थांबवलं तर खंय तरी काम होतं त्याचं. आणि तितके जय भोसले सर गावले. म्हटलं सर कुठे मालप्यात. मी म्हटलं मी पण मालप्यातच जाते. मग त्यांच्याने म्हाका मालप्यात सोडलं. मी नाहीच म्हणतो की मॅडम ना मालप्यात 4-5 स्पर्धा तरी केल्या. 4-5हून जास्तच स्पर्धा केल्या. आणि मालप्यातले लोक सुद्धा स्वभावान बरे आहेत. मी अजूनपर्यंत म्हाका सगळे म्हणजे सगळं लागतं. बरोबर. साहिल पण आता तू शाळा करत होते त्यावेळी मध्ये तुझी 10वी पण असतली. आता तू 11वीत आहे बरोबर. तर त्यावेळी आता असं असतं की ते क्रिकेट मॅच होतं ते शाळेच्याच वेळेत होतात बहुतेक वेळा झाले तर आपण बघतो. तर मग ह्या शाळा ती कॉमेंट्री कसं काय ह्या सगळं तू जुळवत होत. मॅडम एक सांगते तुमका 6 जानेवारी आमची शर्यतली जत्रा होती रवनाथाची जत्रा होती. मी जत्रा वगैरे सगळं केलं आणि दुसऱ्या दिवशी 7 जानेवारी माझा बर्थडे होतो. मित्रांका वगैरे मी पार्टी दिलंय म्हणजे जत्रेकच काय व्हेज होता दिलं. आणि मग दुसऱ्या दिवशी मग मी झोपाकच नाही. किती जण गावातली लास्ट जत्रा होती ना झोपाक नाही. सकाळी मग 7:30 शनिवार होतो 7 जानेवारी 7:30 वाजता कॉलेजात गेले. कॉलेजात म्हणजे शाळेत गेलं आणि चॉकलेटा वाटल्या अख्ख्या शाळेक. मी खरं सांगू 1ली ते 10वी अख्ख्या शाळेक चॉकलेटा वाटे दिलं. पप्पा सांगते तू अख्ख्या शाळेक चॉकलेटा वाट. मग सगळ्या शाळेत चॉकलेटा वाटत दिलं. आणि जो तो पोर आता म्हाका खोबरेकर आता हांग मारता. माझी ओळख आता कशी जातली मॅडम तर कॉमेंट्री. मी असंच आमच्या बांद्याक कट्टा म्हणा ना थंयसर गेले कट्ट्यार आणि म्हणजे पाणीपुरी खाऊक गेलं. एकटे गोंयातलेच खंयचे तरी होते ते येयले आणि म्हाका म्हणाक लागले तू खोबरे करणार आहे. म्हटलं हो खोबरेकर कशा तू कॉमेंट्री करताय म्हणजे गोव्याच्याच भाषेत बोलायला लागलं. म्हटलं होय आमच्या थंय एक स्पर्धा तू ये काय पण कर आणि ये खंय असली तरी तू चुकाय पण ये. आणि त्याच शनिवार रविवारी खंय होती आपली इन्सुलेक एक स्पर्धा लागलेली ती म्हाका सांगितलेली. ती मी कॅन्सल करून गोव्याक गेलाय. म्हणजे म्हाका मॅडम खरं सांगू शनिवार रविवार म्हणजे जानेवारीचो फुल महिनो म्हणजे म्हाका 5 टुर्नामेंटी होते. त्याच्यात मी 2 नाकारलाय 4 टुर्नामेंटी केलाय. 4. आणि 7 जानेवारीचं मी तुमका सांगी होते कॉलेजसून 7:30 मी कॉलेजात गेलोय. 10 वाजता मी सरांका सांगितलं. आमचे क्लास टीचर PS सावंत सर म्हणजे वाडेकच राहतात ते त्यांना मी सांगितलं सर असं माझा बर्थडे म्हणजे बर्थडे वगैरे झालो पण म्हाका कॉमेंट्रीक जावचा. CMS चॅम्पियन ट्रॉफी लाईव्ह होती थंय जावचा. त्यांच्यानी म्हटलं आता जरा जाऊ नको 2च पिरियड होते लास्ट 2 पिरियड होते. म्हटलं हा चलाच. मग 12 कॉलेज सुटला 11:45 तिकडनं मी बॅगेत कपडे आणलेले एक पॅन्ट आणि एक टी-शर्ट आणि तिकडनं मी डायरेक्ट हात दाखवून म्हाका कोण म्हणजे हात दाखवून मी गेलोय. हात दाखवून इन्सुलेट गेलोय CMS चॅम्पियन ट्रॉफी. थंयसर 2-3 मॅचेस झाले आणि मी लगेच गेले कपडे वगैरे बदलले आणि थंय बसले. थंयसून मी 7 दिवस जी कॉमेंट्री केलं आणि 7:30 मी घराकडे गेले. माझा बर्थडे होतो. झोपलंय मी 9:30 वाजेपर्यंत 9-9:30 वाजेपर्यंत. तरी पप्पांनी म्हाका उठयला बर्थडे आम्हाला चल लावया. मग म्हाका हॉटेलात घेऊन गेले. पप्पा म्हणजे मी तुमका खरं सांगू पप्पा खूप प्रेम करतात आमच्या दोघांनी. म्हणजे बर्थडे वगैरे असलो हॉटेलात वगैरे मंगळवारची सुट्टी असता मंगळवारचा चायनीज वगैरे खूप काय काय आणून देतात पप्पा. म्हणजे काही एक अशी कमी करणार नाही सांगलेला भेटता. बरोबर. तू आता तुझ्या बाबांविषयीचा तुझा प्रेम
म्हणजे दिसानच येतं तुझ्या बोलण्यात ना तर आमका जाणवता. तू आता सांगते की काय कमी पडूक देणार नाही, खरं तो प्रत्येक पालक तोच प्रयत्न करत असतात. आणि सुदैवान तुका या सगळ्यात सपोर्ट करणारे घरातले तुका मिळालेत. पण तुझे शिक्षक होते तर त्यांचं काय म्हणणं होतं तुझ्याबद्दल? म्हणजे आता तू मध्ये कधीतरी जातच असायचं शाळा चुकवून, मग तू चुकलेलो अभ्यास असान देत किंवा या सगळ्या, तर त्या कसा मॅनेज? आता ह्या मॅडम मी तुमका सांगू, मी शनिवार रविवारचे माझे एक कॉमेंट्री होते खंय आरोस भागात शरले, थंयसर मी कॉमेंट्री करूक गेलो, म्हणजे शाळा चुकवलेलं तेव्हा. आणि खंयच्या तरी मुलग्यान सांगला की माझा ना खोबरेकर थंय कॉमेंट्री करता. मग आरोसबागचो माझा मित्र म्हणजे तो गेल्लो तेव्हा शाळेत आणि मी जाऊन नव्हतं. आरोसबागचो मित्र तो सांगू लागलो, तो म्हणजे माझा एकदम खासला अभेश नाईक म्हणून, तो सांगू लागलो की बाबा तो कॉमेंट्री सर बरा करतो, तो आमच्या तिथे कॉमेंट्री करायला आहे, सर चांगली करतो कॉमेंट्री, होय म्हणतो. लाईव्ह पण त्यांनी केली आणि ह्यांच्यानी लाईव्ह केली तर माझ्या मित्राला सगळं माहीत होतं, CMA चॅम्पियन ट्रॉफी वगैरे ते सगळं म्हणजे घालून बघितलं. बघताले मी कॉमेंट्री म्हणजे चांगली कॉमेंट्री केली आणि जे मला बक्षीस वगैरे भेटले. मग दुसऱ्या दिवशी मी शाळेत गेलो, म्हणजे सोमवारी शाळेत गेलो आणि सर म्हणाले खोबरेकर तू कॉमेंट्री करतो? मी म्हटलं हो सर. कशाला, शाळा कशाला चुकवतो तू? म्हटलं सर सोमवार ते शुक्रवार मी कंटिन्यू तर येतो, शनिवारचे एकच दिवस शाळा चुकवतो. तर म्हटलं हां चांगलं आहे, कॉमेंट्री मला जरा म्हणून दाखव तुझ्या मनी. ते मी म्हणून दाखवले, सरांनी वगैरे सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. मग सरांनी जे PS सावंत सर आहे हे सावंतवाडीतलेच आहे, त्यांच्यानी मग सगळ्या स्टाफमध्ये जाऊन सांगितलं खोबरेकर अशी अशी कॉमेंट्री करतो. मग स्टाफमध्ये अख्ख्या माहिती पडलं. आता कॉलेजमध्ये माझी आता एवढी चर्चा करताय सर, आता तू कॉलेजच्या मॅचींना कॉमेंट्री करायची. गेल्या वर्षी कॉलेजचे जे मॅची होते तेव्हा आमचं शाळेचं वनभजन होतं. वनभजनमधनं तो सरफराज खान म्हणून आहे, त्याने मला उचलून नेलं अर्ध्यातनंच. मी बसलो गाडीवर आणि मला नेलं आणि कॉलेजच्या मॅचींना मी कॉमेंट्री केली आणि खूप जण असायला वगैरे लागली, म्हणजे कॉमेंट्री मी केली. आणि मी जाताना मग मला खूप जण सांगायला लागले आप्पा राहुल सर म्हणून आहे, ते सांगायला लागले तू थांब म्हणजे खूप म्हणजे चर्चा झाली त्याची. पण तुझ्या शाळेचं नाव काय म्हटलंय तू? खेमराज मेमोरियल इंग्लिश स्कूल बांद्यातला. आणि आता तू कॉलेज काय करताय? बांद्याकस. काय शिकताय आता? तुझं काय शिक्षण चालू आहे? 11वी शिकताय, बरोबर. आता तू मगापासून एक म्हणींचा उल्लेख करत आहे. आता आपण काही तुझ्याकडनं तर म्हणी ऐकूया, ठीक आहे? तर जर समज आता चुरशीची मॅच असा वाटतं की एक संघ तो जिंकतोला जवळजवळ, पण असा झाला की जो हरत येणारो संघ त्यांनी बाजी मारल्यान आणि तो जिंकलो, अशी सिच्युएशन आहे. तर तू कशी कॉमेंट्री करशील त्याच्यासाठी? ज्याचो खेळ बरो, ज्याचो दिवस बरो त्याचो खेळ बरो, ज्याचो दिवस नाही बरो झाडा चढलेल्या माणसाक सुद्धा कुत्र चावान जाता. अरे वा. आता समज विकेट पडली असं आणि तो बऱ्यापैकी तो झोडीत होतो आपल्या बॉलरांका आणि त्याची विकेट पडली, तर तू कशी करशील? मगातपासून जो आग खाऊन इंगळे वाकणारी फलंदाजी करी होतो, दर्शन बांदेकर आग खाऊन इंगळे वाकणारी फलंदाजी करी होतो, अक्षरशः मुगड्यान रेच काढल्यान, समोरच्या गोलंदाजाच्या पाठीर पाठबळ वळ आणून दिल्यान. आता मात्र बोल्ड झालो, खटक्यार बॉट जाग्यार पलटी. दर्शन बांदेकर याचा पहिला कलाम लागला अण्णा नायकाच्या भाषेत. दर्शन बांदेकर बॅक टू द पवलियन. अरे वा. आता एखाद्याने 6 मारल्याना 4 मारल्याना तर तुझी काय ह्या असतली? स्ट्राईक एंडला दर्शन बांदेकर याची जागा भरून काढण्यासाठी गोपाळ भट्टा अक्षरशः सिंधुदुर्ग जिल्ह्यातलो कॅप्टन तोच गोपाळ भट्टा मैदानाच्या दिशेने बहु गावतलो. गोपाळ भट्टा सज्ज असा सुरेख फटको उडालेलो कारण जो बरोच काय चेंडू हवे क्षेत्ररक्षक ज्याला बुडे बघता लॉंग ऑन क्षेत्ररक्षकाच्या कपाळावरसून चेंडू आकांड्या पार गडग्या पार डायरेक्ट चंद्रार षटकार. हावको रावकांडो कुमियो गुडुम मातारी षटकार. आता समज फिल्डिंगमध्ये फिल्डरांनी माती खाल्ल्यानी तर तू काय करशील? त्या कशी कॉमेंट्री करशील? उडालेलो कारण जो बरोच काय चेंडू हवेत असा मगाच्या बॉला गोपाळ भट्टाच्या बॅटमधना एक षटकार बहु गावलो. आता मात्र क्षेत्ररक्षक ज्याला बुडे असा बघता झेल मात्र सुटला गेला. देव देता आणि निरांकार पाठ घेता. अरे वा. आता बॉलरान विकेट घेतलेली असा सगळा झालेला आणि नंतर कळला की अरे रे ह्यो नो बॉल होतो, तर मग कसं करशील? नो चेंडू. आता मात्र पंचांचो इशारो इलो नो चेंडूचो. बाबा गेले पंढरपुराक, इले तरी वडे आणि नाही इले तरी वडे. आता मात्र चुकला माकला तर क्षमा करा. अंपायरांची चुकी असा आणि अंपायरांवांगडा भांडा नका, कारण की अंपायरांचा असा अंपायर हे 12 गावचा पाणी पिलेले असतात.
आता मैदानात राडो झालो फिल्डर बॉलर काय काय असते त्या टीम मध्ये राडो झालं तर तुमची कॉमेंट्री कशी असता? राडो म्हणजे भांडणं असे. भांडणं झाली म्हणजे आम्ही असं मराठीतच बोलतो की बाबा तुम्ही भांडू नका, जे आम्ही काय ते म्हणजे मिटूया काय आहे ते सगळं. म्हणजे असे मॅडम भांडणं होतात की बाबा समोरची टीम जर लेट आली तर त्यांना पेनल्टी लावा 4 रन्सांची 5 रन्सांची, तरी ते 6 फिल्डर करून कसे पण 6 फिल्डर करून खेळतात आणि तेच मॅच जिंकतात. असं गोव्यात खूप मॅडम झालेलं आहे, खूप म्हणजे खूप. तर साहिल, तू इतके वर्ष आता झाली तू या सगळ्या शिकतस आहे, त्याच्यावर काम करतस आहे, भविष्यात तुझे काय प्लॅन असत? तुका पुढे जाऊन काय करूचा? माका मॅडम म्हणजे माझा एकच स्वप्न की बाबा आमचा म्हणजे आता माका पप्पा तरी एवढा सपोर्ट करतात. माका सगळा म्हणजे कसा माका कॉमेंट्री पण करूची आणि क्रिकेट पण. मी आता सीझनला पण जात आहे आमच्या इन्सुलेट लेझर बॉल SRI अकॅडमीमध्ये. माका दोन्ही पण करूचा माझं स्वप्न, क्रिकेट आणि कॉमेंट्री पण. हो, तुला खेळायची पण आवड आहे, जसं तू आता कॉमेंट्री करते तशी तुला खेळायची पण. मी मॅची पण भरवतोय मॅडम. शर्लॅक ना मोठ्यांची मॅचेस येणार नाही तेवढे माझ्या मॅचेस येतात. स्वतः मी एकटो भरायत आहे. 2005 पर्यंत मी गेल्या वर्षी पहिला 4,000 आणि दुसरा 2,000 एवढे मॅची भरायला. आणि टीमी खयसून येऊचे कोलंबिस आपलं कोलगाव वगैरे सगळे टीमी इल्ले. आणि मी मॅडम खरं सांगू तर कोलंबिस म्हणजे माझी पहिली सुरुवात झाली. शर्लॅक अंपायर असत सुनील मेस्त्री म्हणा, त्यांच्याबरोबर मी पहिल्यांदा गेले. माका सांगू लागलो चल चल तू रिकामीच आहे. मी म्हटलं हो मी रिकामीच आहे, चल तू कॉमेंट्री करतोय. मी गेलो इथे कॉमेंट्री केलं, म्हणजे खूप लोकांना कॉमेंट्री आवडली. आणि मी सांगते तसं माका म्हणजे जे असे होते त्यांचे 50-100 रुपये तरी आणून दे, ते तर मोठे मानव आहे. आपण 10 रुपये आणून देईन ते पण मोठे आहेत माझ्यासाठी. ते आणून दिले म्हणजे खूप कडे. मग शिरशिंगे प्रीमियर लीग होता, थंयसर पण माका नेल्यानी थंय पण मी बरी कॉमेंट्री केलं एवढा. साहिल, तुझे आता बरेच फॅन असत, तुझ्या बोलण्यावरून आमका आता जाणवतं आणि आम्ही सुद्धा बघत असतो. तर तू कोणाचो फॅन आहे? म्हणजे सिंधुदुर्गातलं तुका कुठलो क्रिकेटर आवडता? म्हणजे बॅट्समन असं देत नाही तर बॉलर असं देत. सिंधुदुर्गातलं का आमच्या शिरोडा केरवाड्यातले कोण नाव कोणाचं एखाद्याचं घेशील? एखादे म्हणजे माझे एखादे असे नाही, माझे सगळे माका एकच. निहाल घाटो, गोपाळ भट्टा, दाजी दुरद, अक्षय घाटो बिन ते सगळे माका एक. ते तुझे फेवरेट? हो फेवरेट. आणि कॉमेंट्रेटर तुका कोण आवडता म्हणजे जो आपल्या सिंधुदुर्गात? बादल चौधरी सर. आणि आता हे आपलं वर्ल्ड कप सुरू असा काय वाटता? काय कोण कोण बाजी मारीत असा वाटता? बघूया आता येणारो काय आणि येणारी वेळ ठरवतली काय होतं. सुरुवात इतकी जबरदस्त झाली, शेवट सुद्धा तशाच पद्धतीने हो गयो. तर तुमची जेव्हा मॅच संपलेली असता, विनर झालेले असतात, वर्ल्ड कप आता इंडियान जिंकलो, फायनल मारलाय ना, आणि वर्ल्ड कप आपण घेऊन इलो इतक्या वर्षांनंतर, तर तुझी कशी कॉमेंट्री असली त्याच्यावर? IPLचा संघ आता वर्ल्ड कपचा संघ आमच्या इंडियाचे खेळाडू विराट कोहली, हार्दिक पांड्या यांच्यानी अक्षरशः आग खाऊन इंगळे वाकणारी फलंदाजी केल्याने आणि पाकिस्तानच्या गोलंदाजांनी अक्षरशः पाठ वळवळ काढल्याने आता मात्र मॅन ऑफ द सिरीजचा जो मानकरी ठरता विराट कोहली आणि मॅन ऑफ द मॅचचा मानकरी ठरता विराट कोहली. आता सर्वांचं अभिनंदन या स्पर्धेदरम्यान, वर्ल्ड कपच्या दरम्यान. सर्व तुम्ही आलात एवढी मेहनत घेऊन, त्याचं अभिनंदन. असं खूप छान साहिल, तुझ्याबरोबर बोलान खूप मस्त वाटला. तू सुंदरपैकी ही कॉमेंट्री आमका ऐकून दाखवलं त्याबद्दल सुद्धा तुझे आभार. आणि तुझे अनुभव आमच्यासोबत शेअर केले त्यासाठी सुद्धा आभार. आणि तुझ्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. असोच मोठो हो, असेच मैदाना गाजवत रह, कॉमेंट्री करूनही गाजय आणि खेळान सुद्धा गाजय. एक यशस्वी कॉमेंट्रेटर असन देत, नाहीतर एक प्लेअर म्हणून असन देत. साहिलचा आमका नाव मोठा झालेला बघू गावागावात, त्याच्यासाठी पुन्हा एकदा शुभेच्छा. तर ह्यो तो साहिल खोबरेकर, शेरल्याचो तो झील. मात्र मी सुरुवातीक जसं म्हटलंय की एवढ्या कमी वयात म्हणजे 11वीत असून सुद्धा तो आता एवढी चांगली कॉमेंट्री करता की त्याचे कॉमेंट्री ऐकण्यासाठी गोव्यातनं सुद्धा ते बोलवला जातं. आणि सध्या सिंधुदुर्गात साहिल खोबरेकरची चर्चा आपल्या रंगलेली बघू गावता. आणि थोड्या दिवसात कदाचित असंही होय तर की सध्याचे जे वर्ल्ड कप असत, IPL असत, त्याच्यासुद्धा मालवणीसाठी विशेष जागा केली जात आणि त्यात आपल्या एक साहिलची कॉमेंट्री ऐकाक मिळाल. तर आता हयच थांबतो, वेगळ्या विषयासह पुन्हा भेटाया.
बघत राहा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.